हॅलो, वेलकम स्टुडंट्स. तर आता आपण सुरुवात केलेलं आहे खाली लेक्चरमध्ये मेकॅनिकल प्रॉपर्टी ऑफ सॉलिडचे काही मेकॅनिकल प्रॉपर्टी आपण बघायला सुरुवात केलं. फर्स्ट लेक्चरमध्ये आपण बघितलं की सॉलिड म्हणजे काय, सॉलिड्स कशापासून तयार होते आणि सॉलिड डिफाईन करण्यासाठी कुठले कुठले फॅक्टर यूज करून आपण सॉलिड डिफाईन केलेलं आहे आणि क्लासिफिकेशन काय केलेलं आहे मॅटरचं, जे काही लिक्विड असतील, गॅसेस असतील, सॉलिड असतील ते काही बघितलं. त्यानंतर सॉलिड्सचे काही प्रॉपर्टीज आपण त्या नेक्स्ट लेक्चरमध्ये बघितलेलं होतं. त्या नेक्स्ट लेक्चरमध्ये बघत असताना आपण इलॅस्टिसिटी अँड प्लॅस्टिसिटी या दोन पद्धतीचे प्रॉपर्टीज बघितले सॉलिडचे. जे काही डिफॉर्मिंग फोर्स और रिस्टोरिंग फोर्स या रिलेशन्स बघून रिस्टोरिंग फोर्स किती स्ट्रॉंग असणार आहे, किती वीक असणार आहे, त्यावरून आपण डिफाईन केले की ही बॉडी प्लॅस्टिक आहे किंवा इलॅस्टिक बॉडी आहे. अशा पद्धतीचे डेफिनेशन्स आपण बघितले, काय प्रॉपर्टी बघितले. आजच्या आपण लेक्चरमध्ये बघणार स्ट्रेस अँड टाईप्स ऑफ स्ट्रेस. स्ट्रेस, स्ट्रेन, टाईप्स ऑफ स्ट्रेस अँड स्ट्रेन. स्ट्रेस हा शब्द ऐकल्यासारखा असेल की जेव्हा आपण एखाद्या वेळेस सायलेंट बसलेलं असतं किंवा एखाद्या टेन्शनमध्ये असतं तेव्हा आपले मित्र म्हणतात जास्त स्ट्रेस घेऊ नको, काय होत नाही आहे, सगळं ठीक होईल. बट ना त्यालाही माहिती आहे स्ट्रेस म्हणजे काय आणि तुम्हाला हे देखील माहीत नाही. बट बोलत असतात सगळेजण स्ट्रेस, टेन्शन या काही सिमिलर गोष्टी आहेत. बट स्ट्रेस अँड ॲक्च्युअली मिनिंग ऑफ द स्ट्रेस म्हणजे काय, तर by the definitions in the physics, the stress is applied force per unit area. This is called as stress. स्ट्रेस म्हणजे एखाद्या सरफेसवर आपण किती फोर्स अप्लाय करतो, एक युनिट एरिया सरफेस कन्सिडर केला आणि त्याच्यावर किती फोर्स अप्लाय करतो त्याच्यावरून आपण काय करतो, स्ट्रेस डिफाईन करतो. इट इज नॉट अ टेन्शन, इट इज नॉट अ इमोशनल मोमेंट्स, इट इज द फिजिकल. इन द फिजिक्स स्ट्रेस इज इक्वल टू applied force per unit area. Force per unit area. ठीक आहे. आणि मित्र येऊन म्हणतो तिने तुला बोलली नाही आहे, ठीक आहे उद्या बोले स्ट्रेस घेऊ नको. अशा पद्धतीचे या गोष्टी, या फोर्स जे काही स्ट्रेस आहे ते स्ट्रेस वेगळा. आणि आजची जी काही आपण बघणार आहे स्ट्रेस, इट इज अप्लाइड फोर्स पर युनिट एरिया. म्हणजे एका युनिटवर किती, एक युनिट एरियावर किंवा ते सरफेस असू दे, त्याचबरोबर इलॉंगेशन एरिया असू दे, क्रॉस सेक्शनल एरियावर किती फोर्स अप्लाय करतो त्याच्यावरून आपण काय करतो, नंबर ऑफ स्ट्रेस और व्हॅल्यू ऑफ स्ट्रेस वी कॅन बी फाइंड. द स्ट्रेस इज इक्वल टू, इट इज द रेशियो ऑफ अप्लाइड फोर्स पर युनिट एरिया. Applied force per unit area, then unit of stress is Newton per meter square. Okay, the unit of force is Newton and area is a meter square, unit of meter square. Then we can find the dimensions of the stress using the units of the stress. Then the dimensions is equal to the units of Newton is equal to kg meter per second square divided by meter square. Kg meter per second square, mass raised to 1, meter length raised to 1 and time raised to -2 divided by length raised to 2. जेव्हा हे लेंथ रेस्ट टू डिनॉमिनेटरचं व्हॅल्यू न्यूमरेटरला जाईल तेव्हा -2 होईल. -2 + 1 is -1. Then the dimensions of stress is equal to m raised to 1, l raised to -1, t raised to -2. This is the dimensions of stress. Then we find the actual meaning, actual value and actual units of the stress. स्ट्रेस म्हणजे काय, अप्लाइड फोर्स पर युनिट एरिया. एका आपल्या ब्रेनवर किती नंबर्स ऑफ प्रॉब्लेम्स येतील त्याच्यावरून आपली स्ट्रेस डिसाईड केली जाते. आपण किती टेन्शनमध्ये, अशा पद्धतीच्या गोष्टी आपण डिसाईड करू शकतो. तर इट इज नॉट अ सिमिलॅरिटी बिकॉज इट इज द इमोशनल बायोलॉजिकल मुवमेंट्स, इट इज द फिजिकल मॅटर्स. Then now and another factors study the strain. What are the strain? Strain म्हणजे काय, स्ट्रेस आपल्याला कळालं असेल, द अप्लाइड फोर्स, एका युनिट एरियावर किती अप्लाइड फोर्स आपण अप्लाय करतो त्याच्यावरून आपण काय करू शकतो, स्ट्रेस कॅल्क्युलेट करू शकतो. आता आपण कॅल्क्युलेट करायचं स्ट्रेन, इट इज द रेशिओ ऑफ चेंज इन डायमेन्शनल विथ ओरिजिनल डायमेन्शन. जे काही रेशो असते, जेव्हा एखाद्या वायरची लेंथ एल इतकी लेंथ आहे असं कन्सिडर करू, इट इज अ लेंथ ऑफ वायर अँड वी कॅन बी स्ट्रेच्ड दिस वायर्स, द लेंथ इज इंक्रीज इन, आय लाईक दॅट, in delta L.
एका एल इतक्या लेंथवर ओरिजिनल लेंथवर जेव्हा आपण एखादी फोर्स अप्लाय करतो तेव्हा त्याची लेंथ इन्क्रीज होते, त्याची व्हॉल्यूममध्ये जे लेंथमध्ये किंवा एखाद्या व्हॉल्यूमवर जेव्हा आपण फुगा फुगवतो इट इज इनसाइड द प्रेशर, म्हणजे फोर्स एअर फोर्स आपण आत घालत असतो तेव्हा त्याची व्हॉल्यूम ऑफ द बलून्स विल बी इन्क्रीजेस. किती इन्क्रीज होतं त्याच्यावर आपण काय करू शकतो, कॅल्क्युलेट द स्ट्रेन. स्ट्रेन इट इज द डायमेन्शन्स ऑफ चेंज इन लेंथ, म्हणजे किती लेंथमध्ये चेंज झालं किंवा तिथे कुठल्याही पद्धतीच्या फिजिकल मॅटरची डायमेन्शन किती चेंज झाली विथ देअर ओरिजिनल डायमेन्शन. देन इट इज द ratio of change in dimension with original dimension. डायमेन्शन म्हणजे ही डायमेन्शन्स आपण कन्सिडर करायची आणि ह्या वेगळे डायमेन्शन्स म्हणजे जे काही आपण एखाद्या लेंथ कन्सिडर केलं तर लॉंगिट्युडिनल एखादी मॅटर कन्सिडर केलं ज्याची लेंथ इन्क्रीज होते, म्हणजे जे लेंथ डायमेन्शनचं या ठिकाणी लेंथ आहे. जेव्हा आपण बलूनचं एक्झाम्पल घेतलं त्याची व्हॉल्यूम इन्क्रीजेस होते, म्हणजे त्या ठिकाणी डायमेन्शन्स म्हणजे व्हॉल्यूम असणार आहे. स्ट्रेन म्हणजे काय, चेंज इन डायमेन्शन्स, इट इज द रेशिओ ऑफ चेंज इन डायमेन्शन विथ द ओरिजिनल डायमेन्शन्स. तर strain it is the unitless and dimensionless. Okay, unit असेल पण unitless and dimensionless. Why unitless? Because the both are numerator and denominator value are same in units. जेव्हा आपण लेंथचा विचार केला डेल्टा एल इट इज ऑल्सो लेंथ अँड कॅपिटल एल इट इज ऑल्सो लेंथ. कॅन्सल the centimeter and centimeter is cancel, then the strain is unitless and dimensionless quantity. युनिटलेस अँड डायमेन्शनलेस फिजिकल क्वांटिटी. एक फिजिकल क्वांटिटी आपल्याला भेटलेली आहे की ज्याची युनिट नाही आहे आणि डायमेन्शन देखील नाही. आता आपण बघायचं टाइप्स ऑफ स्ट्रेस अँड स्ट्रेन. पहिल्यांदा अजून एकदा सांगतो स्ट्रेस म्हणजे काय आणि स्ट्रेन म्हणजे काय. आपण नेक्स्ट टाईपला सुरुवात करणार आहे. स्ट्रेस इट इज द अप्लाइड फोर्स पर युनिट एरिया, म्हणजे जे काही जितका फोर्स अप्लाय करतो एखाद्या एरियावर, जेव्हा आपण एखाद्या लेंथवर जी काही फोर्स अप्लाय केलं क्रॉस सेक्शनल एरियावर जितका फोर्स अप्लाय केला ते इलांग होतं आहे, ते म्हणजे डिफॉर्मिंग फोर्स. इट इज ऑल्सो कॉल्ड एज डिफॉर्मिंग फोर्स पर युनिट एरिया. देन द युनिट्स ऑफ स्ट्रेस इज फोर्स अपॉन एरिया, देन न्यूटन पर मीटर स्क्वेअर. द unit of Newton is kg meter per second square divided by area, unit of area this is meter square, and we find the dimensions of the stress m raised to 1, l raised to -1 and t raised to -2. It is the dimensions of stress. What are the strain? Next type of the factors we can be studying in these lectures. It is the ratio of change in dimensions विथ ओरिजिनल डायमेन्शन्स. चेंज इन डायमेन्शन्स कुठल्याही पद्धतीचा डायमेन्शन चेंज होत असते, त्याची लेंथ चेंज होत असते, साईज चेंज होत असते, शेप चेंज होत असते. त्या पद्धतीनं आपण काय करू शकतो, त्याचा स्ट्रेन कॅल्क्युलेट करू शकतो. अँड स्ट्रेन इट इज द युनिटलेस अँड डायमेन्शनलेस क्वांटिटी. Strain it is the unitless and dimensionless quantity. Then now we can start the proper study of stress and strain. This is the tensile strain, stress or compressive stress. Compressive stress. ठीक आहे. टेन्साईल स्ट्रेस अँड कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेस. त्याचबरोबर ह्याचं स्ट्रेन देखील आपल्याला स्टडी करायचं आहे. अप्लाइड फोर्स पर युनिट एरिया सेम आहे, जी काय टेन्साईल स्ट्रेसचं जी काही डेफिनेशन्स आहे सेमच स्ट्रेसची डेफिनेशन आहे. बट टेन्साईल स्ट्रेस म्हणजे काय, टेन्साईल स्ट्रेस अप्लाइड फोर्स पर युनिट एरिया विथ द क्रॉस सेक्शन्स ऑफ लेंथ. म्हणजे जेव्हा आपण एखादा फोर्स अप्लाय करतो तेव्हा त्याच्यामध्ये लेंथ चेंज व्हायला पाहिजे, त्याला काय म्हटलं तर टेन्साईल स्ट्रेस. कन्सिडर एफ इज अप्लाइड फोर्स ऑन द लेंथ ऑफ वायर vertically perpendicular to the cross sectional area, perpendicular to cross sectional area, cross sectional
एरिया दॅट इज ए. म्हणजे जे एखादी लेंथ आहे असं कन्सिडर करा आणि या ठिकाणी आपण या लेंथवर आपण फोर्स अप्लाय करत असतो. देन द चेंजेस देअर डिफॉर्मेशन इन द फॉर्म ऑफ लेंथ, द चेंजेस देअर डायमेन्शन इन द फॉर्म ऑफ लेंथ, दिस इज कॉल्ड ॲज टेन्साईल स्ट्रेस. जितका आपण एखाद्या बॉडीवर फोर्स अप्लाय केलो त्याची लेंथ चेंज होत असते, त्या लेंथ म्हणजे लेंथच्या डायमेन्शन्स चेंज होत असते, तेव्हा त्या फोर्सला, त्या अप्लायड केलेल्या फोर्सच्या स्ट्रेसला म्हटलं जातं टेन्साईल स्ट्रेस. अँड टेन्साईल स्ट्रेन म्हणजे काय, चेंज इन लेंथ विथ ओरिजिनल लेंथ. म्हणजे जेव्हा आपण टेन्साईल फोर्स अप्लाय करतो त्यामध्ये लेंथ चेंज होतं. आणि स्ट्रेन स्टडी करत असताना स्ट्रेन किंवा टेन्साईल स्ट्रेन, यालाच काय म्हटलं जातं, टेन्साईल स्ट्रेन. टेन्साईल स्ट्रेन इज इक्वल टू चेंज इन लेंथ. किती लेंथ चेंज झाले आपण एक्झाम्पल बघितलं होतं अगोदर, तेच एक्झाम्पल, चेंज इन लेंथ डेल्टा एल डिवायडेड बाय ओरिजिनल लेंथ. टेन्साईल स्ट्रेस अप्लाय केल्यानंतर जेव्हा लेंथ चेंज होत असते त्या बॉडीला, त्या क्रॉस सेक्शनल एरियावर अप्लाय केलेल्या फोर्सला म्हटलं जातं टेन्साईल स्ट्रेस. आणि त्याची स्ट्रेन स्टडी करण्यासाठी चेंज इन लेंथ विथ रिस्पेक्ट टू ओरिजिनल लेंथ, द रेशो ऑफ दिस इज कॉल्ड ॲज स्ट्रेन. युनिट सेम असणार आहे, ठीक आहे, जे काही स्ट्रेसची युनिट आहे सगळ्याकडे सेम असणार. आता आपण स्टडी करूया व्हॉल्यूम स्ट्रेस. फर्स्ट इट इज द नंबर 1 अँड दिस इज नंबर 2, व्हॉल्यूम स्ट्रेस. व्हॉल्यूम स्ट्रेस म्हणजे या ठिकाणी समजलं असेल की जेव्हा आपण टेन्साईल स्ट्रेस कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेसमध्ये काय झालेलं होतं, जेव्हा आपण फोर्स अप्लाय करत असतो पर युनिट एरिया, त्यामुळं काय झालेलं होतं, लेंथमध्ये चेंजेस झालं होतं. ह्यालाच म्हटलं जातं, अजून एक नाव आहे हायड्रॉलिक स्ट्रेस. हायड्रॉलिक स्ट्रेस, द अप्लाइड फोर्स पर युनिट एरिया ऑन द सरफेस ऑफ द व्हॉल्यूम. जेव्हा एखाद्या बॉडीचा सरफेस आहे, इट इज कन्सिडर वन ऑफ द बॉडी, क्युबिकल बॉडी. जेव्हा चारी बाजूने आपण फोर्स अप्लाय करतो, कुठल्याही सरफेसवर जेव्हा फोर्स अप्लाय करतो त्याची व्हॉल्यूम चेंज होत असते. व्हॉल्यूम चेंज, आपण हे एक्झाम्पल नाही समजलं तर एक सर्क्युलर एक्झाम्पल घ्यायचं आहे. ओके, जेव्हा आपण या सरफेसवर फोर्स अप्लाय करतो, वी कॅन अप्लाय द फोर्स एफ ऑन द सरफेस एरिया. इथं काय, अप्लाय फोर्स ऑन सरफेस एरिया. जेव्हा सरफेस एरियावर फोर्स अप्लाय करतो, दिस इज द कॅपिटल व्ही, व्हॉल्यूम ऑफ द स्पियर असू द्या किंवा व्हॉल्यूम ऑफ द सर्कल असू द्या. देन दिस इज द डी व्ही, डेल्टा व्ही, चेंज इन व्हॉल्यूम म्हणजे किती व्हॉल्यूम कमी झालेला, सॉरी, इट इज अनदर V2. दिस इज द स्मॉल व्ही कन्सिडर करा किंवा V2 कन्सिडर करा. आणि ही जी काही एरिया आहे, ही जी काही व्हॉल्यूम आहे इन बिटवीन देम, इट इज अ डेल्टा व्ही, चेंज इन व्हॅल्यूम. असंही होऊ शकतो, मी एखादा बलूनचा एक्झाम्पल दिलेला होता स्टार्टिंग लेक्चरच्या स्टार्टिंगला. जेव्हा आपण एखादा फोर्स अप्लाय करतो इन द फॉर्म ऑफ प्रेशर्स ऑफ द एअर्स, द चेंजेस देअर व्हॉल्यूम्स द व्हॉल्यूम कॅन बी चेंजेस, किंवा ते व्हॉल्यूम काय होत असते, वाढत जात असते, तेव्हा त्या ठिकाणी देखील आपण काय असू शकते, ते व्हॉल्यूम स्ट्रेस आपण स्टडी करत असतो, अप्लाइड फोर्स पर युनिट एरिया. बट ते एक्झाम्पल वेगळं, या ठिकाणी हे एक्झाम्पल आपण स्टडी करत आहे. जे फोर्स अप्लाय केलेला आहे त्या ठिकाणी काय होत असते, बॉडीची कॉम्प्रेस होत असते, किंवा कॉम्प्रेस न म्हणण्यापेक्षा त्यामध्ये हायड्रॉलिक मशीन्स आपण बघितलं असेल. एखाद्या हायड्रॉलिक मशीनच्या खाली कुठल्याही पद्धतीचे एखादा मॅटर ठेवलेला असतो, कुठल्याही पद्धतीचा वस्तू ठेवला जातो, दे मे बी आयन्स, वुड्स, कुठल्याही पद्धतीची वस्तू ठेवल्यानंतर ते ब्रेक्स करत असतं, म्हणजे जे सरफेस एरियावर अप्लाय फोर्स करत असतं त्यालाच म्हटलं जातं हायड्रॉलिक स्ट्रेस. सरफेस अप्लाइड फोर्स ऑन अ सरफेस एरिया, दिस इज कॉल्ड ॲज व्हॉल्यूम स्ट्रेस. अँड व्हॉट आर द व्हॉल्यूम स्ट्रेन? व्हॉल्यूम स्ट्रेन volume strain is equal to change, it is the dimension, it is the ratio of the dimensions, or always change in dimensions and original dimension. change in dimension काय झालेलं आहे या ठिकाणी, डेल्टा व्ही इतका डायमेन्शन चेंज झालेला आहे, म्हणजे डेल्टा व्ही डिवायडेड बाय कॅपिटल व्ही. ओरिजिनल व्हॉल्यूम किती आहे, एखाद्या स्पिअरचा असू द्या किंवा एखाद्या क्यूबचा असू द्या, इट इज अ ओरिजिनल व्हॉल्यूम व्ही अँड चेंज इन व्हॉल्यूम इज डेल्टा व्ही. बॉडी विल बी कॉम्प्रेस्ड.
when we use the examples of hydraulic press. This is called as volume strain. Another examples, another types of the stress, this is the shearing stress or tangential stress. तुम्हाला स्ट्रेस समजलं असतं या ठिकाणी मी कितना टेंशन है, स्ट्रेस. ओके, देन tangential stress, or it is called as tangential stress, or also called as shearing stress. Shearing stress, tangential stress and shearing stress. We can be apply the force in the path of tangentials of any body. एखादा क्यूब कन्सिडर केलेला आहे, एखादा बॉक्स आहे, त्या बॉक्सला टेंजेन्शियली जेव्हा फोर्स अप्लाय करत असतो, कन्सिडर दिस इज द बॉक्स इन 2 डायमेन्शन. आपण तिकडनं तुम्हाला अशा पद्धतीचा बॉक्स दिसत आहे, मी या ठिकाणी फोर्स अप्लाय करत आहे. वी अप्लाय द फोर्स एफ ऑन द टेंजेन्शियल, द बॉडी चेंजेस द डायमेन्शन्स. हे आहे ओरिजिनल बॉडी, आणि अशा पद्धतीची ती बॉडीची डायमेन्शन्स चेंज होत असते. चेंजेस देअर डायमेन्शन्स इन ॲट द अँगल थीटा. हे टेंजेन्शियली फोर्स अप्लाय करत असते. हे फोर्स कसे आपण व्हॉल्यूम स्ट्रेस किंवा हायड्रॉलिक स्ट्रेस बघत असताना आपण जी काही फोर्स अप्लाय केला होता, कशावर अप्लाय केला होता? ऑन द सरफेस एरिया. इट इज द क्रॉस सेक्शनल एरिया ऑफ द लेंथ. आणि या ठिकाणी आपण काय करतो? टेंजेन्शियल फोर्स अप्लाय करतो, आणि एखादा सरफेस कॅन बी मूव फ्रॉम देअर ओरिजिनल पोझिशन्स. ओके, अँड दिस इज द कॉल्ड ॲज टेंजेन्शियल स्ट्रेस. आणि ही जे काही लेंथ चेंज होत असते, यामध्ये जी काही लेंथ आहे अशा पद्धतीने ही लेंथ चेंज होत असते. इट इज अ चेंज इन लेंथ इज अ डेल्टा एल अँड ओरिजिनल लेंथ इज अ एल ऑर स्मॉल एल. ठीक आहे, ते हे कन्फ्यूज न होता आपण या ठिकाणी करायचं स्मॉल एल, इट इज अ ओरिजिनल लेंथ. देन नाव वी स्टडी टेंजेन्शियल स्ट्रेस. म्हणजे आपण काय करत असतो? अप्लाइड फोर्स ऑन टेंजेन्शियल ऑफ द बॉडी, किंवा टेंजेन्शियल फोर्सच आपण म्हणू शकतो. टेंजेन्शियल ऑन बॉडी, कुठल्याही पद्धतीचं क्यूब असू दे, स्पिअरवर या ठिकाणी आपण स्टडी करत नाही. क्यूब एक बेटर एक्झाम्पल्स आहे आपल्या स्टडी करण्यासाठी. एखादा बॉक्स आपण घेऊ शकतो आणि त्याला एक टेंजेन्शियल फोर्स अप्लाय करतो, जी खालची बाजू तशाच राहू शकते आणि जी वरची बाजू आहे थोडीशी क्रॉस होऊ शकते. अशातून अशी जी काही डॉटेड लेंथ आहे थोडीशी चेंजेस होऊ शकते, आणि त्या ठिकाणी जी काही अँगल तयार होतं त्याला थीटा म्हटलं जातं, आणि हेच स्ट्रेन देखील असू शकतं. ठीक आहे. देन नाव वी स्टडी स्ट्रेन, टेंजेन्शियल स्ट्रेन or shearing strain, tangential strain or shearing strain. The change in volume, okay, sorry, change in length असणार. हे पण जे काही शेअरिंग स्ट्रेन असणार आहे, स्ट्रेन इक्वल टू डेल्टा एल डिवायडेड बाय एल इक्वल टू टॅन थीटा is also equal to theta. जे काही चेंजेस होत असते, टॅन थीटा म्हणजे काय? कन्सिडर दिस इज द परपेंडिक्युलर्स. हे परपेंडिक्युलर्स अपोजिट साइड अपॉन हायपोटेन्यूज, सॉरी अपोजिट साइड अपॉन ॲडजस्टंट साइड. इट इज द रेशो, इट इज व्हॅल्यू ऑफ टॅन थीटा, अँड थीटा इज टॅन थीटा इक्वल टू थीटा अँड स्ट्रेन इक्वल टू थीटा. ठीक आहे. तर आपण काय काय बघितलेलं आहे? पहिल्यांदा स्ट्रेस काय आहे बघितलं, त्याच्यानंतर स्ट्रेन बघितलं. स्ट्रेस बघत असताना आपण पहिल्यांदा काही एक्झाम्पल्स देखील घेतलेले होते, जे काही फनी एक्झाम्पल्स होते. त्यानंतर आपण स्ट्रेनची जी काही युनिट आहे ते बघितलं, स्ट्रेसची डायमेन्शन्स बघितलं. स्ट्रेसची डायमेन्शन्स बघत असताना आपण काय केलेलं आहे? न्यूटनची डायमेन्शनला थोडासा फोल्ड करून आपण इन द फॉर्म ऑफ फंडामेंटल युनिट्समध्ये ते लिहून घेतलेलं आहे, आणि ते दोन्हीचा कंपॅरिझन करून न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटर जे काही कॅन्सल करायचे टर्म्स कॅन्सल करून आपण काय केलं आहे? स्ट्रेसचा डायमेन्शन्स फाइंड आउट केलेला आहे. तेव्हा स्ट्रेसचा डायमेन्शन्स फाइंड आउट केल्यानंतर आपल्याला एक एक्झाम्पल्स सॉल्व करायचे आहे, ते नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण सॉल्व करू शकतो. डायमेन्शन्स आणि युनिट, आणि त्याचबरोबर स्ट्रेस म्हणजे काय, किती स्ट्रेस अप्लाय करू शकतो. फाइंड द स्ट्रेस, या ठिकाणी एखादं एक्झाम्पल आपण घेऊ शकतो. फाइंड द फोर्स, व्हॉट इज द फोर्स, एफ इज इक्वल टू आपल्याला कॅल्क्युलेट करायचं आहे. ठीक आहे.
फाइंड द अप्लाइड फोर्स इज इक्वल टू क्वेश्चन मार्क. देन स्ट्रेस ऑफ द बॉडी, स्ट्रेस ऑन द बॉडी इज, किती बॉडी स्ट्रेसवर त्या ठिकाणी बॉडीचा स्ट्रेस किती आहे 30 न्यूटन पर मीटर स्क्वेअर इतका त्याच्या बॉडीवर फोर्स स्ट्रेस आहे. तर आपले आणि युनिट एरिया देखील दिलेले आहे. द एरिया इज इक्वल टू 2 मीटर स्क्वेअर, 2 मीटर स्क्वेअर इतका एरिया दिला. फाइंड द फोर्स आणि स्ट्रेस इज इक्वल टू अप्लाइड फोर्स पर युनिट एरिया F upon A. What is the F is equal to stress into area A. Then what is the stress 30 Newton per meter square and area it is the 260 Newton applied force on the बॉडी शेप साईज या ठिकाणी दिलेली. फक्त आपला फॉर्म्युला रिकॉल करण्यासाठी एक छोटासा प्रॉब्लेम आपण सॉल्व्ह केला. त्यानंतर आपण बघितलं फर्स्ट जे काही टाईप्स ऑफ स्ट्रेस होता, तर टेन्साईल स्ट्रेस असू दे, कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेस असू दे, जे काही या ठिकाणी आपल्याला आहे. तर चेंज इन लेंथ म्हणजे जे काही लेंथमध्ये चेंज होत असते, क्रॉस सेक्शनल एरियावर फोर्स जितका अप्लाय केलं जातं त्याच्यावरनं आपण काय केलं टेन्साईल स्ट्रेस अँड कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेस स्टडी केला. त्याच्यानंतर जे काही स्ट्रेन आहे त्यालाच आपण टेन्साईल स्ट्रेन देखील म्हणतो. चेंज इन लेंथ विथ ओरिजिनल लेंथ हे रेशोच आहे, आपण अगोदर सांगितलेलं आहे. त्यानंतर व्हॉल्यूम स्ट्रेस बघितलं, त्यालाच हायड्रॉलिक स्ट्रेस असं देखील म्हटलं जातं. जेव्हा एखाद्या बॉडीवर जे काही एरिया सरफेसवर आपण फोर्स अप्लाय करत असतो आणि त्या व्हॉल्यूममध्ये चेंजेस होत असते त्याला म्हटलं जातं व्हॉल्यूम स्ट्रेस ऑर हायड्रॉलिक स्ट्रेस. आणि त्याची स्ट्रेन बघत असताना व्हॉल्यूम स्ट्रेन इज इक्वल टू चेंज इन व्हॉल्यूम विथ ओरिजिनल व्हॉल्यूम. And tangential force, tangential stress, we can apply the force as a tangential force. Then त्यालाच आपण shearing stress म्हणतो. Applied force on the tangentials of the body that changes their dimensions like this in the diagram on the board. Then tangential strain we studied in the length in the form of angle tan theta. तर नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण एक लॉ बघायचे आहे, एकदम इंटरेस्टिंग लॉ आहे. त्याच्यानंतर आपण स्लाइटली थोडंसं हळूहळू आपण या टॉपिकला सुरुवात करणार आहे. ठीक आहे. या ठिकाणी स्ट्रेस अँड स्ट्रेन प्रॉपरली तुम्हाला रिकॉल झालेलं असेल तर आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये एक लॉ बघणार आहे.